वाशिमच्या गोभणीमध्ये पैनगंगा नदीला पूर आलाय। या पुरामुळे मागील 7 दिवसांपासून करडा गोभणी रस्ता बंद आहे। तसंच शेती पिकांना देखील या पुराचा मोठा फटका बसलाय। या संपूर्ण शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय। पैनगंगा नदीला आलेला हा पूर ड्रोनच्या कॅमेऱ्यातून टिपण्यात आलेला आहे। कशा प्रकारे हे विस्तीर्ण पात्र आणि या पात्रातून बाहेर पडलेलं पाणी हे आजूबाजूच्या शेतात शिरलंय।